रोजची चपाती आणि भाकरी खायचा कंटाळा आलाय का? तर हे बघा हा अगदी मऊ, लुसलुशीत, जाळीदार असा ज्वारीच्या पिठाचा डोसा आणि त्यासोबत ही मटारची चटणी. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ना आज आपण ज्वारीच्या पिठापासून पौष्टिक असा आणि पचायला हलका असा ज्वारीचा डोसा करूया. तर इथं मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याकडं घरामध्ये जे ज्वारीचं पीठ असतं ना, तेच पीठ फक्त एकदा चाळून घ्यायचं. म्हणजे ते हलकंसं मऊ होतं आणि मग आपला डोसा जाळीदार होतो. आता या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि नंतर गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. म्हणजे साधारण 2 वाट्या पाणी घालायचं आणि छान असं हे पीठ हलवून घ्यायचं. आणि नंतर आपण एक मस्त असं वाटण तयार करणार आहे, की जे वाटण तुम्ही खाताच खुश व्हाल. एवढं छान आणि अगदी वेगळी रेसिपी आहे. म्हणजे यापूर्वी तुम्ही कधी खाल्ली नसेल, एवढी चविष्ट आणि मस्त अशी ही रेसिपी आहे. तर इथं मी 1 वाटी हिरवे वाटाणे घेतलेत. त्यानंतर लसणाच्या सोललेल्या 10 ते 12 पाकळ्या, हिरवी मिरची आवश्यकतेनुसार आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. लागलं तर 1 चमचाभर पाणी घालायचं. आता ही पेस्ट आहे ना, हेच आपलं महत्त्वाचं वाटण आहे. तर यातली 2 चमचे पेस्ट बाजूला काढून घेऊयात. याची आपण छान अशी चटणी तयार करूया. तर आता हे बारीक वाटण जे आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि एकदा चांगलं हलवायचं आणि तुम्हाला जेवढी सैलसर चटणी हवी आहे ना, तेवढं आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पण त्याआधी थोडीशी साखर घालायची आणि एका बाजूला फोडणी करून घ्यायची. तर आता तेल तापत ठेवूया आणि तापलेल्या तेलामध्ये जिरे घालून घ्यायचे छोटा चमचा भरून. नंतर घालायचे पांढरे तीळ. पांढऱ्या तिळाची फोडणी खमंग होते. नंतर असा तडतडतोपर्यंत कढीपत्ता घालायचा. थोडीशी हळद घालायची. चिमूटभर हिंग घालायचा आणि गॅस बंद करायचा. मस्त अशी ही फोडणी तयार झाली. आता या चटणीमध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घेऊया. साखर, मीठ, लिंबाचा रस आणि ही फोडणी. गरजेनुसार घातलेलं पाणी. आता हे हलवून एकसारखं तयार करूयात. मस्त चटपटीत अशी ही हिरव्या वाटाण्याची चटणी तयार झाली. आता हे उरलेलं वाटण जे आहे ना, ते या ज्वारीच्या भिजलेल्या पिठामध्ये घालून घ्यायचं. तर आता तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते. मी जेव्हा ज्वारीचं दळण करते, तेव्हा 3 किलो ज्वारीमध्ये अर्धा किलो रेशनचे तांदूळ मिसळते. त्यामुळं असे आपण कधी डोसे वगैरे केले ना पिठाचे, तर ते मस्त कुरकुरीत असे होतात आणि भाकरीसुद्धा पांढरी शुभ्र होते. तुम्ही पण हा प्रयोग एकदा करून बघा बरं का. तर बघा, आता हे जे पीठ आहे त्यामध्ये आपण हे तयार केलेलं वाटण घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून हे डोश्याचं पीठ जे आहे ते एकसारखं हलवून घ्यायचं. बघा मस्त असं पीठ तयार झालं. आता पळीने हलवून घेऊयात. तळापासून हलवून घ्यायचं. ही मटारचा जो प्रकार आहे ना, तो खूप छान आणि चविष्ट होतो बरं का. आणि पौष्टिकही आहे. त्यामुळे जेव्हा-केव्हा तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा येईल ना, तेव्हा हा डोसा नक्की करून बघा. तर आता मी इकडं एका बाजूला तवा तापत ठेवलाय. तापलेल्या तव्यावरती तेल लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती याच्या तव्यातून छान असा धूर निघाला पाहिजे. म्हणजे तेल आणि तवा दोन्ही तापलं पाहिजे. म्हणजे मग आपला डोसा अजिबात चिकटणार नाही. आणि नंतर एक-एक करून डोसा घालून घ्यायचा. एकदम सॉफ्ट डोसा होतो. म्हणजे आधी जरी का तुम्ही तयार करून ठेवले ना, तर ते चाळणीमध्ये किंवा एखाद्या जाळीदार डिशमध्ये काढून ठेवले ना, तर ते बराच वेळ मऊसूत राहतात. तुम्ही शेवटी जाऊन बघालच, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असे तयार होतात. तर एक बाजू आपली भाजून झालेली आहे. याला छान वाफ आली, वरच्या बाजूनी पाण्याचा अंश कमी झाला, की ही बाजू आपण पलटून घेणार आहे. असं अलट-पलट करत मस्त असे हे डोसे भाजून घ्यायचे. काय मग आवडली ना रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. कारण तुमची मैत्रीण दमयंती रोज तुमच्यासाठी असे नवनवीन पदार्थ घेऊन येत असते. आता हा डोसा भाजत असताना आपण जेव्हा बाजू पलटतो ना, त्यावेळेला मात्र गॅस अगदी बारीक करायचा आणि मंद गॅसवरती मस्त खालची बाजू खरपूस अशी भाजून घ्यायची. तुम्ही वरच्या बाजूचा रंग बघू शकता.
आणि जाळीसुद्धा बघू शकता. आणि पीठ फार वेळ भिजवायची, फर्मेंट करायची काहीही गरज नसते. अगदी 10 मिनिटात तुम्ही ज्वारीचं पीठ जर हाताशी असेल ना, तर हे सगळं साहित्य घेऊन मस्त कुरकुरीत आणि जाळीदार, मऊसूत असा डोसा करू शकता. तर मी हे पटपट डोसे घालून घेतलेत. या चटणीसोबत हा डोसा अप्रतिम लागतो. तेव्हा आत्ता मटारचा सीझन चालू आहे. तोपर्यंतच ताज्या-ताज्या मटारचा हा डोसा संध्याकाळच्या जेवणाला करून बघा. मग हा जर का डोसा असेल ना, तर तुम्हाला भात, आमटी, भाजी, भाकरी किंवा चपाती काहीही गरज लागणार नाही. अगदी पोटभर मस्त गरम-गरम असा डोश्याचा बेत होऊन जाईल. आणि हो, इथे एक महत्त्वाची टिप तुमच्यासोबत शेअर करते. जर का तुम्ही ज्वारीच्या पिठामध्ये तांदूळ मिसळत नसाल ना, तर काही काळजी करू नका. हे मिश्रण तयार करत असताना त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घातलत ना, तरीही चालेल. बघा, काय मस्त जाळीदार दिसतात की नाही हे डोसे. आवडले ना? चला पटकन व्हिडिओ लाईक करा बघू. आता एवढं छान मऊसूत गरमागरम डोसे चटणीसोबत जर असतील ना, तर तुम्ही मला सांगा, काय बाकीच्या स्वयंपाकाची गरज आहे? काहीच गरज नाही आणि एकदम पौष्टिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट लॉससाठी खूप छान ऑप्शन आहे माहिती म्हणजे जर का तुम्ही संध्याकाळचं जेवण स्किप करत असाल ना, तर हे डोसे अवश्य खा.